या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालयासाठी जमिनी देऊनही पदरी निराशास पडलेल्या रानबांबुळी ग्रामस्थांनी आता प्रस्तावित सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीला कडाडून विरोध केलाय। रानबांबुळी ग्रामसभेनं नगरपंचायत होण्यास 100% विरोध दर्शवलाय। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची 73 जागांच्या भरतीसाठी जाहिरात निघाली होती, मात्र बेरोजगार युवक युवतींच्या स्वप्नावर पाणी फेरून भरती प्रक्रिया रद्द करण्याचा घाट घालण्यात येत असेल तर ठाकरे शिवसेना गप्प बसणार नाही। बँकेसमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिला। ओटवणे कापईवाडी येथील वडाचे गाळू परिसरात नदीकाठी मोठ्या संख्येनं मगरी दिसून येत आहेत। 20 ते 25 मगरींचं दर्शन एकाच ठिकाणी झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण आहे। कुडाळ शहरात नियमांचं उल्लंघन करून भरधाव वेगानं धावणाऱ्या वाहनांविरुद्ध कुडाळ पोलिसांनी कडक पावलं उचललंय। शहरात वेगानं धावणाऱ्या 4 डंपरवर पोलिसांनी दंडात्मक कारवाई करत वाहन चालकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला। कणकवली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात बुधवारी पहाटे 2 परप्रांतीयांमध्ये झालेल्या वादाचं रूपांतर मारहाणीत झालं। शाब्दिक बाचाबाचीनंतर एकानं दुसऱ्याच्या डोक्यात धारदार शस्त्रानं हल्ला केल्यानं लोकेश बिष्ट हा तरुण गंभीर जखमी झाला। सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यात कार्यरत उत्तर भारतीय मजुरांमध्ये हत्ती रोगाचे जंतू आढळून आले, तरी आरोग्य विभागाच्या वेळेवर आणि प्रभावी उपाययोजनांमुळे जिल्ह्यात हत्ती रोगाचा उद्रेक होण्यापासून यशस्वीपणे प्रतिबंध करण्यात आला। पत्रकारांना पक्ष असणं गैर नाही, मात्र बातमीदार म्हणून त्याची भूमिका निपक्ष हवी असं मत ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी यांनी व्यक्त केलं। लावणी क्वीन गौतमी पाटील कणकवलीत येते। कणकवलीमधील सुपर ग्राहक मॉलच्या भव्य उद्घाटनाच्या निमित्तानं ती कणकवलीत येते। गेली 23 वर्ष आश्वासनच ऐकतोय म्हणून ही अखेरची लढाई असून दोडामार्ग तालुका हत्तीमुक्तीची प्रत्यक्ष कृती होईल। त्याचवेळी ठिय्या आंदोलन मागे घेऊ अशी भूमिका आंदोलनकर्ते प्रवीण गवस, संजय देसाई आणि तुकाराम बर्डे यांनी घेतली आहे। सावंतवाडी रेल्वे टर्मिनस पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित व्हावा, तसेच कोकणी चाकरमान्यांची वर्षानुवर्ष गैरसोय दूर व्हावी या मागणीसाठी मुंबईत भव्य उपोषण आंदोलन छेडण्यात येणार आहे। मुंबई स्थित महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघ यांच्या वतीनं कोकण रेल्वे महामंडळाला उपोषणाची अधिकृत नोटीस बजावण्यात आली आहे। राज्य शासनाच्या घरगुती कामगारांसाठी कल्याण योजनेमार्फत वैभववाडी तालुक्यातील महिलांना लाभ मिळालाय। हे सर्व शक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री नितेश राणेंमुळे झालं असं मत भाजप महिला तालुकाध्यक्ष प्राची तावडे यांनी मांडलंय। वेंगुर्ले प्रादेशिक फळ संशोधन केंद्रानं ओल्या काजूगरांसाठी वेंगुर्ला 10 MB हे वाण 15 वर्षांच्या संशोधनानंतर विकसित केलंय। 2026 या नवीन वर्षात शेतकऱ्यांसाठी या नवीन काजू वाणाची कलमं उपलब्ध करून दिली जाणार आहे। सावंतवाडी नगर परिषदेमार्फत माठेवाडा येथील प्रसिद्ध आत्मेश्वर मंदिर येथील आत्मेश्वर तळी इथं स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली। या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या उपस्थितीत या मोहिमेस प्रारंभ झाला। चिमणी पाखरं डान्स अकॅडमी प्रस्तुत आणि उद्योजक उमेश यशवंत पाटील निर्मित अप्सरा हा डान्स शो सर्वांच्या भेटीला येत असून रविवारी 11 जानेवारीला या शोचा पहिला प्रयोग सादर होणार आहे। देवगडातील वाडा इथं दीक्षित फाउंडेशन पुरस्कृत करण्यात आलेल्या गीतगायन स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। खुल्या गटातून पांडुरंग करंबेळकर, कुमार गटातून प्रांजली कानेटकर तर बालगटातून मंत्रा कोळंबकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला। नववर्षातील पहिल्या अंगारक संकष्ट चतुर्थी यात्रोत्सवाला घाटमाथ्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून श्री क्षेत्र गणपतीपुळे इथं आलेल्या सुमारे 60 ते 70 हजार भाविकांनी स्वयंभू श्रींचं दर्शन घेतल्याची माहिती देवस्थान समितीकडून देण्यात आली आहे। कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या नियमित रेल्वे गाड्यांमध्ये गर्दीचा ताण वाढतोय। या कारणास्तव कोकण रेल्वे प्रशासनानं कोकण रेल्वेवरून धावणाऱ्या लोकमान्य टिळक टर्मिनस ते करमळी या रेल्वे गाड्यांच्या कालावधीत वाढ करण्याचा निर्णय घेतलाय। राजकीय मतभेद असले तरी आमच्यातील जुना जिव्हाळा आजही कायम आहे असं म्हणत आमदार भास्कर जाधवांनी खासदार नारायण राणे यांच्या प्रति भावना व्यक्त केल्या। उत्तर भारतात थंडी मोठ्या प्रमाणात वाढली असून तापमानाचा पाराही घसरतोय, याचा मोठा परिणाम महाराष्ट्रावर होताना दिसतोय। मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय। शासनाकडून महिला आणि बालकल्याण विभागातील विविध विभागात कार्यरत असलेल्या 196 कर्मचाऱ्यांची यादी प्राप्त झाली होती।
अकोला जिल्ह्यात भाजप आणि MIM यांच्यात युती झाली होती. मुख्यमंत्री फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर ही युती तुटली. 5 MIM नगरसेवकांनीही पाठिंबा काढला. मी जाहीरपणे सांगतो, काँग्रेस पक्षाशी आमची लढाई असली तरी विलासराव देशमुख यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लातूर येथील जाहीर सभेमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विधानावर सारवासारव केली आहे. देशाची आर्थिक प्रगती मोजण्यासाठी आता GDP ऐवजी NDP या निकषावर भर देण्याची चर्चा सुरू आहे. NDP मध्ये उत्पादन करताना होणारी झीज आणि खर्च वजा करून खरी आर्थिक वाढ दाखवली जाते. भटकी कुत्री केवळ चावतात असे नाही तर गंभीर अपघातांनाही कारणीभूत ठरतात. रस्ते भटक्या कुत्र्यांपासून मुक्त आणि मोकळे ठेवावे लागतील, अशी महत्त्वपूर्ण टिप्पण सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखे लोकप्रिय नाहीत, असं खळबळजनक विधान प्रसिद्ध भूराजकीय तज्ज्ञ इयान ब्रेमर यांनी केलं.